आचार्य अत्रे नावाचं एक प्रचंड व्यक्तिमत्व महाराष्ट्रात होऊन गेलं. अनेक दशकं या माणसानं मराठी मनावर राज्य केलं. या माणसानं प्रत्येक प्रांतात मुसाफिरी केली आणि ते सगळे प्रांत अक्षरशः जिंकले. त्यांनी विडंबन काव्य लिहिली, नाटकं लिहिली, चित्रपट कथा लिहिल्या आणि चित्रपटांची दिग्दर्शनं केली. त्यांनी स्वतः चित्रपटात कामं केली, अध्यापन केलं, शाळा चालवल्या, म्युन्सिपाल्टीचं राजकारण केलं, प्रांताचं राजकारण केलं, निवडणुका लढवल्या, वृत्तपत्र चालवलं, गाजलेले अग्रलेख लिहिले, पुस्तकांची परीक्षणं लिहिली, आपल्या अमोघ वक्तृत्वानं सभा गाजवल्या, कादंबऱ्या लिहिल्या. हुश, या माणसाच्या अंगी इतक्या कला होत्या, अष्टपैलू हा शब्दही कमी पडावा इतके पैलू आचार्य प्रल्हाद केशव अत्रे नावाच्या प्रचंड माणसामध्ये होते. अशा लोकांना उद्या लोकांना आश्चर्य वाटावं इतक्या क्षेत्रामध्ये अत्र्यांनी नाव कमावून ठेवलं आहे. आणि हे सगळं जरी विस्मरणात गेलं तरी अत्रे जोक्स या नावानं काही विनोद प्रचारात आहेत. त्यातले काही त्यांचे असतीलही, पण बरेच जोक्स त्यांच्या नावावर खपवले जातात. जोक्सच्या माध्यमातून का होईना आचार्य कायम लोकांच्या स्मरणात राहतील. अत्रे सासवडचे, इथे ज्ञानेश्वरांचे भाऊ सोपानदेव यांची समाधी आहे. या सगळ्या भावंडांनी जिवंत समाध्या घेतल्या. अत्र्यांना या गोष्टीचा खूप अभिमान होता. अत्र्यांनी आत्मचरित्रात्मक बरंच लिहिलं आहे. मी कसा झालो याच्यामध्ये त्यांच्या वेगवेगळ्या पैलूंची घडण कशी होत गेली हे विनोदी पद्धतीनं सांगितलेलं आहे. करेचं पाणी हा 6 खंडातला ग्रंथ म्हणजे त्यांचं अधिकृत आत्मचरित्र आहे. ज्या ज्या क्षेत्रामध्ये अत्रे शिरले तिथं त्यांनी शिखर गाठलं. ते प्रेम करीत ते टोकाचं, आणि एकदा त्यांना राग आला की कमरेखाली वार करायला सुद्धा ते मागं पुढं पाहत नसत. अनेकांनी अत्र्यांचं प्रेम अनुभवलं आणि अत्र्यांचा विखारही अनुभवला. आणि हा विखार म्हणजे अक्षरशः आगीच्या ज्वाळा असत आणि त्यात लोक अक्षरशः होरपळून निघत. अत्रे स्वतःला गडकऱ्यांचे शिष्य म्हणवत. त्यांना गडकऱ्यांचा थोडासा सहवास मिळाला. त्यावर त्यांनी आपल्या विनोदी पद्धतीने लिहिलं आहे. अप्रकाशित गडकरी या नावाचं एक पुस्तकही त्यांनी संपादित केलं आहे. नाटककार म्हणून आणि कवी म्हणून गडकऱ्यांचं ऋण त्यांनी मान्य केलं आहे. गडकऱ्यांचा त्यांच्यावर लोभ होता असं ते म्हणत, पण वि. स. खांडेकरांनी त्याबद्दल संदेह व्यक्त केला होता. गडकऱ्यांच्या कुटुंबाला पेन्शन मिळावं यासाठी ते झटले. माझे मित्र आणि गडकरी भक्त चंद्रकांत कोरगावकर यांनी मला आचार्य अत्रे यांनी लिहिलेलं एकच प्याला आणून दिला. गुरुचा आदर करीत अत्र्यांनी ही स्वतंत्र संहिता लिहिलेली आहे. अत्र्यांचं मोरूची मावशी हे अजून गाजत आहे. अत्र्यांच्या इतर नाटकातलं एक सदाबहार नाटक म्हणजे प्रभाकर पणशीकरांशी निगडीत झालेलं तो मी नव्हेच. महाराष्ट्रभर गाजलेल्या अनेक विवाह करणाऱ्या माधव काजी प्रकरणाचा पूर्ण अभ्यास करून अत्र्यांनी हे नाटक लिहिलं. या प्रकरणात ज्या न्यायाधीशांनी निकाल देऊन माधव काजीला तुरुंगात घातलं त्यांच्याकडून अत्र्यांनी निकालाची मूळ प्रतही घेऊन वाचली होती. खरं तर अत्र्यांनी पहिलं नाटक लिहिलं ते साष्टांग नमस्कार नावाचं. औंधचे पंतप्रतिनिधी हे जातील तिथं सूर्यनमस्काराचं महत्त्व सांगत. त्यात अतिशयोक्ती करून अत्र्यांनी अगदी पंतप्रतिनिधींना सुद्धा हसवलं. याच नाटकात अत्र्यांनी गडकऱ्यांच्या राजहंस माझा निजला या गाण्यावर चिंचेवर चंदू चढला असं विडंबन केलं आहे. पुण्यातल्या डॉक्टर लागू प्रकरणाचा अभ्यास करत त्यांनी डॉक्टर हे नाटक लिहिलं. या नाटकाने बराच गदारोळ केला. बुवाबाजीचा पडदाफाश करण्यासाठी त्यांनी बुवा तेथे बायान लिहिलं. मास्टर विनायक यांच्याबरोबर असताना अत्र्यांनी ब्रह्मचारी या चित्रपटाची कथा लिहिली. यात त्यांनी अतिरेकी गांधीवाद्यांची टिंगलटवाळी केली आहे. महात्मा गांधींच्या तत्त्वज्ञानाबद्दल अत्र्यांना अत्यंतिक आदर होता, पण ठिकठिकाणी आश्रम उघडून अतिरेक करणाऱ्यांबद्दल त्यांना तिरस्कार वाटे. ब्रह्मचारी चित्रपट खूप गाजला. मग अत्र्यांनी त्यांचं नाटकही बसवलं. पण चित्रपटसृष्टीतले मानाचे राष्ट्रपती पदक त्यांना मिळालं ते श्यामची आई या चित्रपटासाठी. पूज्य साने गुरुजी हा त्यांच्या जिव्हाळ्याचा विषय होता. गुरुजींच्या श्यामची आई या पुस्तकावर मातृप्रेमाचं महन्मंगल स्तोत्र म्हणून त्यांनी जो निबंध लिहिला तो श्यामच्या आईवरच्या उत्कृष्ट परीक्षणात गणला जातो. नंतर त्यांनी श्यामच्या आईला पडद्यावर साकार केलं. अत्रे स्वतः कमालीचे मातृभक्त होते. श्यामच्या आईला राष्ट्रपती पदक मिळालं. दुर्दैवानं त्याचवेळी त्यांच्या आईचं निधन झालं. त्यांचा दुसरा महत्त्वाचा चित्रपट म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. या चित्रपटाच्या सुरुवातीला कर्मवीर भाऊराव पाटील शुभारंभ करताना दाखवले आहेत. अत्र्यांचे मित्र बाबुराव पेंढारकर
त्यांनी ज्योतिबांचं काम अगदी समरसून केलं आहे. त्यावेळेपर्यंत एक खलनायक म्हणून त्यांची ख्याती होती. अत्र्यांनी या चित्रपटात त्यांना चरित्रनायक केलं. हाही चित्रपट अत्र्यांच्या चिरंतन निर्मितीत जाऊन बसला आहे. त्याही चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. अत्रे कॅम्प एज्युकेशन सोसायटीच्या शाळेचे मुख्याध्यापक होते. हा त्यांचा शिक्षकी पेशातला दिग्विजय. नवयुग वाचनमाला नावाचं मराठीचं पाठ्यपुस्तक त्यांनी संपादित केलं. अनेक वर्ष अनेक शाळांमध्ये ते वापरलं जायचं. ते इतकं लोकप्रिय झालं की त्याची इतर भाषांमध्ये सुद्धा भाषांतरं झाली. त्यामुळं अत्रे इतर भाषातही गेले. शिक्षकी पेशातल्या त्यांच्या अनुभवाबद्दल त्यांनी त्यांच्या खास अत्रेय शैलीमध्ये भरपूर लिहिलं आहे. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र यासाठी अत्र्यांनी जीवाचं रान केलं. संयुक्त महाराष्ट्र समितीसाठी ते दिल्लीपर्यंत गेले. त्यावेळची त्यांची भाषणं झालाच पाहिजे या पुस्तकामध्ये प्रचंड आशा आणि टाळ्या कंसात घालून दिलेल्या आहेत. या कारणासाठी अत्र्यांनी सगळ्या महाराष्ट्रात सभा घेतल्या आणि आपल्या अमोघ वक्तृत्वानं जनमानस पिंजून काढलं. अत्रेपूर्वी नवयुग काढायचे. संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळी त्यांनी खिशात नवा पैसा नसताना मराठा वृत्तपत्र सुरू केलं आणि अल्पावधीत प्रचंड लोकप्रिय करून दाखवलं. या वृत्तपत्राचे अनेक स्तंभ ते लिहायचे आणि प्रत्येक मथळ्याकडं त्यांचं जातीनं लक्ष असायचं. मराठी भाषा ही साधी, सोपी आणि अंतःकरणाला भिडणारी असावी असं त्यांचं मत होतं. नंतरचे प्रसिद्ध नाटककार विजय तेंडुलकर त्यावेळी मराठामध्ये काम करायचे. त्या दिवसावर तेंडुलकरांनी नंतर प्रचंड या शीर्षकाचा एक लेख लिहिला आहे. एकदा तेंडुलकरांना काही भाषांतर करायला दिलं होतं. संपादनासाठी ते अत्र्यांकडे गेलं तेव्हा गर्जना झाली, तेंडुलकरांना बोलवा. तेंडुलकर गेले तेव्हा कागदवर लाल रेगा दिसल्या. अत्रे म्हणाले, अरे काय लिहिलंय तुम्ही हे? ही तुमची अवघड भाषा कुणाला समजणार? मराठी भाषा अशी नाही. तुकारामांचे अभंग वाचा, बहिणाबाईंची गीतं वाचा, म्हणजे कळेल की मराठी भाषा किती गोड आहे. नवयुगमधून त्यांनी अनेक लेखकांना पुढं आणलं. दत्तू बांदेकर हे तेव्हा अत्र्यांकडे विनोदी लिहित. त्यांना माणसांची कदर होती, माणसांची पारख होती. ड्रायव्हर, पट्टेवाला, बाबू टांगेवाला वगैरेंवर त्याने अग्रलेख लिहिले. जिथं जिथं उत्तम, उदात्त, उन्नत, महन्मधुर त्या सगळ्यांच्या प्रेमात ते पडले आणि आपल्या लेखणीनं त्यांना प्रोत्साहन ते द्यायचे. पुढे महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व झालेल्या पु ल देशपांडेंना सुद्धा त्यांनी पहिली शाबासकीची थाप दिली होती. अत्र्यांचे अग्रलेख हे स्वतंत्र लेखाचा विषय होऊ शकतात. समाजकारण, राजकारण, साहित्य अशा अनेक विषयावर त्यांनी लिहिलं आहे. अत्र्यांच्या अग्रलेखांची उद्याच्या अंकात वाचा म्हणून जाहिरात व्हायची आणि भले भले गर्भगळीत होऊन जायचे. अत्र्यांचे अग्रलेखसुद्धा पुस्तक रूपामध्ये प्रसिद्ध झालेले आहेत. अत्रे प्रसिद्ध झाले ते झेंडूची फुले या त्यांच्या विडंबन काव्यामुळं. यातल्या अनेक कविता पूर्वीच्या गाजलेल्या कवींच्या कवितांची विडंबनं आहेत. हा प्रकार त्यांनी मराठीत लोकप्रिय केला. पहिल्यांदा साहित्य संमेलनात त्यांनी या कविता वाचल्या तेव्हा लोकांनी हशा आणि टाळ्यांनी त्यांना प्रचंड दाद दिली होती. बी कवींच्या चाफा या कवितेवर त्यांचं प्रेम होतं. एक अग्रलेखही त्यांनी त्यावर लिहिला आहे. या कवितेचं विडंबन त्यांनी असं केलं आहे. चाफा बोलेना, चाफा चालेना, चाफा खंत करी, कोणी त्यास पुसेना, गेला फुलांच्या वनी, सारा शिणगार लेवुनी, बसला डोके उंचावनी, कोणी त्याला बघेना. समर्थ रामदासांबद्दल अतीव आदर असूनही त्यांनी मनाच्या श्लोकांचं विडंबन केलं आहे. त्यात समर्थांचं विडंबन नाही, पण समाजातील अपप्रवृत्तीचं विडंबन आहे. मना नीटपंथी कधीही न जावे, निशापाणी केल्याप्रमाणे चालावे, जरी वाहने मागून कैक येती, कधी न सोडीजे शांतवृत्ती. पाखरा येशील कधी परतून या कवितेवर त्यांनी परिटा येशील कधी परतून लिहिली. त्यात ते म्हणतात, कोट रेशमी लग्नामधला मानेमध्ये उसवून, उरल्या सुरल्या गुंड्यांचीही वासलात लावून, बारीक सारीक रुमाला हातोहात उडवून, सदऱ्याची या इस्त्रीने तव चाळण पार करून, परिटा येशील कधी परतून. आचार्य अत्रे यांच्याबद्दल सांगावं तेवढं थोडंच आहे. डॉक्टर आंबेडकर यांच्याही ते सहवासात होते. त्यांच्यावरही त्यांनी लिहिलं आहे. गाडगेबाबांबरोबर ते फिरले आणि आपल्या लेखणीतून गाडगेबाबांचा संदेश त्यांनी लोकांमध्ये पसरवला आणि जिथं जिथं भोंदूपणा दिसला, अन्याय दिसला, तिथं त्यांनी चवताळून प्रहार केला.
प्राध्यापक नासी फडके यांच्याबरोबर त्यांचा अनेक वर्ष वाद होता, पण आयुष्याच्या अखेरीस त्यांची दिलजमाई झाली. नेहरूंवर त्यांनी कधी कडाडून टीका केली तर कधी स्तुतीसुमनं उधळली. पंडित नेहरूंच्या निधनानंतर त्यांनी त्यांच्यावर अनेक दिवस अग्रलेख लिहिले. ते सूर्यास्त या नावानं प्रसिद्ध झालेले आहेत. या झुंजार माणसानं आयुष्यभर झुंज दिली. जे आवडलं त्याच्यावर मनापासून प्रेम केलं, जे आवडलं नाही त्याच्यावर वार केले. अत्र्यांच्या शब्दात सांगायचं झालं तर गेल्या 10,000 वर्षामध्ये असा माणूस झाला नाही.